नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 7चा सायन्सचा चॅप्टर 7 मोशन, फोर्स अँड वर्क याचं एक्सरसाइजचं पार्ट 2 आपण घेऊन आलो आहोत. चला तर मग याला सुरुवात करूयात. क्वेश्चन 5 आहे, एक्सप्लेन द फॉलोइंग कन्सेप्ट इन युअर ओन वर्ड्स विथ एव्हरीडे एक्झाम्पल. फोर्स, वर्क, डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, एक्सेलरेशन अँड डिस्टन्स. बल, कार्य, विस्थापन, वेग, त्वरण, अंतर या विविध संकल्पना तुमच्या शब्दात दैनंदिन जीवनातील उदाहरणासह स्पष्ट करा, असं यात म्हटलेलं आहे. तर आता आन्सरमध्ये आपण फोर्सची डेफिनेशन आधी बघणार आहोत. द इंटरॅक्शन दॅट ब्रिंग्स अबाउट द असेलरेशन इज कॉल्ड फोर्स. आता याचं एक्झाम्पल काय येणार, तर आपल्याला ऑक्स माहिती आहे, जो नांगर ओढत असतो, तर त्याचं एक उदाहरण येणार. त्यानंतर अप्लाइंग ब्रेक्स टू अ बायसिकल, बायसिकलवर जेव्हा आपण ब्रेक लावतो त्याचं एक एक्झाम्पल येणार. त्यानंतर लिफ्टिंग हेवी आयर्न ऑब्जेक्ट विथ अ क्रेन, क्रेनने आपण एखादं हेवी ऑब्जेक्ट जेव्हा उचलत असतो तर त्यालाही आपण फोर्स लावणं असं म्हणू शकतो. तर आता एक्झाम्पलमध्ये काय येणार, ॲन ऑक्स इज पुलिंग अ कार्ट अप्लाइंग ब्रेक्स टू अ बायसिकल लिफ्टिंग हेवी आयर्न ऑब्जेक्ट विथ अ क्रेन. आता सेकंड आहे वर्क. आता वर्कची डेफिनेशन काय, वेन अ ऑब्जेक्ट इज डिस्प्लेस्ड बाय अप्लाइंग अ फोर्स ऑन इट, वर्क इज सेड टू बी डन. आता ह्याचं एक्झाम्पल काय येणार, अ बकेट फुल ऑफ वॉटर इज टू बी ड्रॉन फ्रॉम अ वेल अँड टेकन टू द होम बाय वॉकिंग फ्रॉम वेल टू होम. म्हणजे पाणीभर बादली आपण जेव्हा ती वेलपासून म्हणजे विहिरीपासून घरापर्यंत नेतो त्यालाच वर्क असं म्हणतात. आता थर्ड आहे डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, द मिनिमम डिस्टन्स ट्रॅव्हल्स बाय अ मूव्हिंग बॉडी इन वन डायरेक्शन फ्रॉम ओरिजिनल पॉईंट टू रीच द फायनल पॉईंट इज कॉल्ड डिस्प्लेसमेंट. आता याचं एक्झाम्पल काय येणार, अ रोलिंग ऑफ बॉल फ्रॉम पॉईंट ए टू पॉईंट बी इन द सेम डायरेक्शन. एखादा चेंडू आपण पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत जो रोलिंग करत नेतो तर एका सेम डायरेक्शनमध्ये, त्याला डिस्प्लेसमेंट असं म्हणतात. आता फोर्थ आहे वेलॉसिटी. तर वेलॉसिटीची डेफिनेशन काय, वेलॉसिटी इज द डिस्टन्स ट्रॅव्हल्स बाय अ बॉडी इन अ स्पेसिफिक डायरेक्शन इन युनिट टाइम. तर याचं एक्झाम्पल आहे, अ ट्रक इज कव्हरिंग अ डिस्टन्स ऑफ 40 किलोमीटर फ्रॉम ए टू डी इन अ स्ट्रेट लाईन इन अ 1 hour. म्हणजेच एका तासामध्ये एक ट्रक जो आहे तो 40 किलोमीटर अंतर एकदम स्ट्रेट लाईनमध्ये जे अंतर पार करतो, म्हणजे फ्रॉम ए टू डी या स्ट्रेट लाईनमध्ये अंतर पार करणे, यालाच वेलॉसिटी असं म्हणतात. आता याचं आपल्याला इथे डायग्रामसुद्धा दिलेली आहे. आता फिफ्थ आहे असलरेशन. आता असलरेशन म्हणजे काय, इट इज अ चेंज इन अ वेलॉसिटी पर सेकंड, इट कॅन बी डिड्यूस्ड. आता याचा फॉर्म्युला काय येणार, असलरेशन इज इक्वल टू चेंज इन वेलॉसिटी अपॉन टाइम टेकन फॉर चेंज. तर इथे सुद्धा आपण डायग्राम काढलेली आहे. तर ह्या डायग्रामचं एक्सप्लेनेशन आता आपण बघूया. 1. In the above example, a truck covered a distance AB at velocity of 60 km per hour, BC at 30 km per hour, and CD at 40 km per hour. Second, it means that velocity for the distance CD is greater than velocity for the distance BC. Third आहे, from the number of seconds required for the change in velocity to take place, the change in velocity per second can be deduced. This is called acceleration. आता फोर्थमध्ये येणार डिस्टन्स. आता डिस्टन्स म्हणजे काय, द लेंथ ऑफ द रूट ॲक्च्युली ट्रॅव्हल्स बाय अ मूव्हिंग बॉडी इरिस्पेक्टिव्ह ऑफ द डायरेक्शन इज कॉल्ड डिस्टन्स. एक्झाम्पल काय दिलं आहे, रंजिता ट्रॅव्हल 1 किलोमीटर फ्रॉम हिज होम टू स्कूल. आता क्वेश्चन 6 आहे, अ बॉल इज रोलिंग फ्रॉम A to D on a flat and smooth surface. Its speed is 2 centimeter per second. On reaching B, it was pushed continuously up to C. On reaching D from C, its speed had become 4 centimeter per second. It took 2 seconds for it to go from B to C. What is the acceleration of ball
ऑफ द बॉल ॲज इट गोज फ्रॉम बी टू सी. तर इथे डायग्रामसुद्धा आपल्याला दिलेली आहे आणि त्यावरून आता आपल्याला इकडे ॲन्सर काढायचा आहे. तर म्हणजेच काय, एका सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावर एक चेंडू ए पासून डी कडे घरंगळत जात आहे. त्याची चाल 2 सेंटीमीटर पर सेकंद इतकी असून बी येथे आल्यावर मागील बाजूने सी पर्यंत त्याला सतत ढकलले. सी पासून डी येथे गेल्यावर त्याची चाल 4 सेंटीमीटर पर सेकंद झाली. बी पासून सी पर्यंत जाण्यासाठी चेंडूला 2 सेकंद वेळ लागला. तर बी आणि सी दरम्यान चेंडूचे किती त्वरण घडले ते सांगा. तर आता आन्सरमध्ये काय येणार, ॲज इट्स इनिशियल अँड फायनल पोझिशन आर वन अँड द सेम. तर इनिशियल वेलॉसिटी इज इक्वल टू किती आहे, 2 सेंटीमीटर पर सेकंद अँड फायनल वेलॉसिटी इज इक्वल टू 4 सेंटीमीटर पर सेकंद. टाईम टेकन फॉर द चेंज इन वेलॉसिटी फ्रॉम बी टू डी इज इक्वल टू किती येणार, 4 सेंटीमीटर पर सेकंद मायनस 2 सेंटीमीटर पर सेकंद इज इक्वल टू 2 सेंटीमीटर पर सेकंद. आता असलरेशनचं आपल्या इथे फॉर्म्युला लिहायचा आहे. असलरेशन इज इक्वल टू चेंज इन वेलॉसिटी अपॉन टाईम टेकन फॉर चेंज. तर इथे काय येणार आहे, तर चेंज इन वेलॉसिटीमध्ये काय येणार, 2 सेंटीमीटर पर सेकंद आणि अपॉन काय येणार आहे, 2 सेकंद इज इक्वल टू, तर ह्याचं आता आपण डिवाइड केल्यावर ह्याच्या काय येणार आहे आन्सर, 1 सेंटीमीटर पर सेकंद स्क्वेअर. तर असलेशन काय येणार, 1 सेंटीमीटर पर सेकंद स्क्वेअर. तर आता क्वेश्चन 7 बघूया. सॉल्व द फॉलोइंग प्रॉब्लेम्स. खालील उदाहरणे सोडवा. त्यातला क्वेश्चन ए आहे, अ फोर्स ऑफ 1000 N was applied to stop a car that was moving with a constant velocity. The car stopped after moving through 10 meter. How much is taken work done? म्हणजेच काय, एकसारख्या वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी 1000 N बल लावले तरीही मोटार 10 मीटर अंतर चालून थांबली. या ठिकाणी कार्य किती झाले. तर आता ॲन्सरमध्ये काय येणार, फोर्स म्हणजेच एफ किती आहे, तर एफ इज इक्वल टू 1000 N, डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू 10 M आणि वर्क डन इज इक्वल टू वॉट. तर आता वर्क डनचं ॲन्सर इथे काढायचं आहे म्हटल्यावर W इज इक्वल टू काय येणार, एफ इंटू एस. मग आता एफ किती आहे, 1000 इंटू एस किती आहे, 10. 1000 इंटू 10, W इज इक्वल टू 10,000 जूल. तर याचा ॲन्सर येणार W इज इक्वल टू 10,000 जूल. आता क्वेश्चन बी आहे, अ कार्ट विथ अ मास 20 kg वेंट 50 meter in a straight line on a plain and smooth road when a force of 2N was applied to it. How much work was done by the force? तर 20 किलोग्रॅम वस्तुमानाची गाडी सपाट व गुळगुळीत रस्त्यावरून 2N इतके बल लावल्यावर 50 मीटर सरळ रेषेत गेली तेव्हा बलाने किती कार्य केले. आता हे आपल्याला इथे काढायला सांगितलंय. तर इथे ॲन्सरमध्ये काय येणार, तर फोर्स म्हणजे एफ इज इक्वल टू किती आहे, 2N, डिस्प्लेसमेंट एस इज इक्वल टू 50 M. तर वर्क डन इज वॉट. आता हे वर्क डन आपल्याला काढायचं आहे. तर आता W इज इक्वल टू याचा फॉर्म्युला काय येणार, तर एफ इंटू एस म्हणजेच 2 इंटू 50. तर W इज इक्वल टू 100 जूल. याचा ॲन्सर येणार 100 जूल. तर अशा प्रकारे आपण इथे सगळे क्वेश्चन्स आन्सर सॉल्व केलेला आहे आणि आपला पार्ट 2 सुद्धा इथे संपलेला आहे. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.